विजयनगर च्या रस्त्यांवरून वीरवरा जेव्हा त्याच्या घोड्यावर टप्पूवर बसून निघायचा तेव्हा बघणारे तर थक्कच होऊन जायचे। टप्पूचे चमकणारे डोळे, मखमली केस, ऐटीत चालणं हे सगळ्यांना खूपच आवडायचं। मात्र सगळ्यात जास्त आवडायचं उडंकाला। अरे उडंका भाऊ, जरा पै पै जोडून नवे कपडे तरी घ्या। तू तुझ्या कामामध्ये लक्ष दे की। टप्पूला मिळवण्याच्या प्रयत्नात उडंका कायम तोंडावर आपटायचा, मात्र तो हार मानायला तयार नव्हता। चला तो दुकान बंद झालंय, नंतर ये। काय विचित्र माणूस आहे। आला वीरवरा पै पै जोडो। उडंका जेव्हा जेव्हा टप्पूला बघायचा तेव्हा त्याला पैशांची पोटली दिसायची। माझा टप्पू। अरे बिचाराला चणे फुटाणे खायला घालून कधी पर्यंत पाळशील? मला विकून तरी टाक, पै पै जोडून पकवान न खायला घालेन मी त्याला। नाण्यांची गरज पडली तर विचार करेल, सध्या तर ह्याच्यासाठी चणे हवे आहेत शेठ, घेऊ का? अरे त्या पोटली मध्ये आहेत, पै पै जोडू। ही घ्या नाणी। हा आणि मागचा हिशोब पूर्ण झाला। पुन्हा हात चांगला हरकत नाही, ज्या दिवशी टप्पू माझ्या हाती लागे तेव्हा अशा 10 सोन्याच्या नाण्यांच्या पोटल्या घेऊन सौदा करीन मी त्याचा, पै पै जोडून। तबडक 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 तबडक। या घोड्याला तर मी मिळवूनच राहीन, पै पै जोडून। चाल माझ्या टप्पू। चल रे माझ्या हिर्या, माझा मोती, माझा टप्पू, चल चल। हा तर अगदी याच्या मालकासारखाच हट्टी आहे, पायी पायी जोडून। बघ मी तुझ्यासाठी काय काय आणलंय बरं। माझा टप्पू हलवा खाई, पुरी खाई, खीर पण खाई। अरे तू घोडा आहेस की गाढा? खा पायी पायी जोडून। देशी तुपातले इतके स्वादिष्ट पक्वान घेऊन आलो मी। उडंका टप्पूला चोरायला आला होता, त्याने विचार केला होता की रात्रीच घोडा चोरून दुसऱ्या नगरात जाऊन विकून टाकेन आणि कोणाला कळणार सुद्धा नाही। मात्र त्याचा अंदाज चुकीचा होता। अरे हा आवाज कसला होता? पै पै जोडू। रस्ता साफ है। जसं उडंकाने मुंगी चुंगीला पाहिलं तस त्याच्या डोक्यात एक योजना आली। एवढ्या रात्री शेठ तुम्ही सुद्धा आमच्या सारखे चोरी करायला लागलात का? नाही, मी तर तुम्हा दोघांना रंगे हात पकडलाय। आता हल्ला हल्ला करून सगळ्यांना बोलवेन आणि राजाकडून मी बक्षीस मिळवेन। चुंगी मुंगी घाबरून माफी मागू लागली तेव्हा उडंकाने पुढचा डाव मांडला। उडंकाची योजना होती की वीरवराकडे चोरी केल्यानंतर त्याला पैशांची तंगी होईल आणि नाईलाजाने त्याला टप्पूला विकावच लागेल। शेठ, पण त्या वीरवराच्या घरात चोरी करण्यासारखं आहे तरी काय? तर असं आहे का? वीरवराने उडंकाची सगळी योजना ऐकली होती म्हणून त्याने सगळी नाणी काढून पोटली मध्ये दगडी भरून ठेवल्या।
कुठे आहेत नाणी? अरे हे काय, निघ लवकर, निघ मिळाली नाणी। मला सुद्धा मिळाले। उडंकाला देखील माहिती नव्हतं की ना मुंगी चुंगीला ही योजना तर त्याची होती, मात्र नियंत्रण वीरवराकडे होत। माझा टप्पू अजून आला कसा नाही? आला। दुसऱ्या दिवशी जशी वीरवराने चोरी आणि टप्पूसाठी चणे उधार घेण्याची गोष्ट केली, तेव्हा उडंका म्हणाला, तू माझा जीव मागितला तर तोही देईन पायी पायी जोडून, मात्र घोड्यानं गवताशी मैत्री केली तर तो खाणार काय? एक उपाय आहे, तू घोडा विकून टाक, मी तुला दोन नाण्यांच्या पोटल्या देईन। दोन पोटल्या तर ठीक आहेत शेठ, पण त्या बदल्यात तुम्हाला देखील 10 फटके सुद्धा खावे लागतील। पायी पायी जोडून फटके का बरं वीरवरा? माझा टप्पू जरा नखरेल आहे शेठ, जर तुम्ही 10 फटके सहन केले तर तुम्ही याचे नखरे सुद्धा आरामात सहन करू शकता। उडंका पक्का व्यापारी होता, 10 पोटलींची किंमत असणारा घोडा 2 पोटलीच्या दरात मिळत होता। त्याने विचार केला, इतक्या नफ्याच्या बदल्यात घोड्याचा मार देखील खाऊ की। माझा टप्पू, आता सुरू कर। वीरवराने 2 पोटल्या घेऊन सगळ्यांच्या देखत त्याला फटके मारायला सुरुवात केली। वीरवरा फटके देत होता आणि उडंका ते खात होता, मात्र तो लाडू थोडी ना होता कि खायला मज्जा येईल। तुमचा त्रास मला बघवत नाही असे, उरलेले 2 मी नंतर मारेन। हा मात्र घोडा तर दे। तो तर 10 फटके मारल्यानंतरच देईन ना। उडंका सोबत हुशारी, माझा टप्पू। उडंकाला ना उरलेले 2 फटके मिळाले आणि ना टप्पू, मात्र त्याला त्याच्या हावरटपणाचं फळ नक्कीच मिळालं। मग गुप्पी, फुकटची भाजी हवीये का? नाही अम्मा, ना भाजी हवी ना फटके, मी तर चाललो। थँक यू अम्मा, फ्री कोथंबीर माझ्याकडून। इफ यू लाइक दिस व्हिडिओ, सबस्क्राइब टू आवर चॅनल मूर्ती मीडिया।